तुम्ही सुद्धा विकास प्रक्रियेचे भागीदार आहात। विरोधी पक्ष सत्ताधारी पक्ष हे दोन्ही विकासाचे रस्ते आहेत, परंतु हे काम करत असताना संबंधित यंत्रणा आहे, जी यंत्रणेचे माणसं आहेत, तहसीलदार दोडामार्ग आहेत, यांच्याकडे तुम्ही जाऊन भांडा, त्यांच्याकडे तो विषय मांडा आणि तो विषय कसा सुटेल हे तुम्ही बघा। एखादं काम बंद करून ते समजा 8-8 दिवस 15-15 दिवस बंद राहिलं तर त्या कामाची प्रगती होणार नाही। आणि दुसरा विषय असा आहे की हे काम करत असताना ज्यावेळी मागणी होती की हा रस्ता करावा, त्यावेळी विरोधी पक्षाची सुद्धा मागणी होती ना की हा रस्ता करावा। मागणी काय एकाचीच नव्हती, सगळ्यांचीच मागणी होती। आणि आज झाल्यानंतर तो रस्ता करण्यासाठी सहकार्य करायचं सोडून असे जे प्रकार करत आहेत त्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत। की ह्या सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही आमचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, यांच्या कानावर सुद्धा हा विषय आम्ही घालतो आहे। आणि ह्या विषयासाठी जे काय शक्य आहे करणं ते करणार आहोत। परंतु एक विरोधी पक्षांना मी किंवा सांगू इच्छितो मी की वारंवार प्रत्येक विषयामध्ये जाऊन अडथळे निर्माण करण्याचं काम तुम्ही बंद करा। न बंद केल्यास आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल। सत्ताधारी पक्ष आहोत म्हणून आम्ही त्यांचीच बाजू घेतो असा विषय नाही, परंतु विकास प्रक्रियेमध्ये ज्यावेळी विकास प्रक्रिया थांबते त्यावेळी विचारणं कोणाला होतं की सत्ताधारी पक्ष म्हणून सत्ताधारी पक्षालाच विचारणं होतं की हे बुवा का झालं नाही, एखाद्या गोष्ट का झाली म्हणून विचारणं होतं। आणि उद्या हा प्रकल्प समजा थांबला, आज परिस्थिती अशी आहे की